Welcome in today's practical session. Students, we are going to take the practical number 2, conduct the compression test on sample test piece using compression testing machine, that is CTM. ओके, तर आज आपल्याला कॉम्प्रेशन टेस्टिंग मशीन वरती म्हणजे CTM वरती एक कॉम्प्रेशन टेस्ट घ्यायची आहे. ओके, एखाद्या सॅम्पल टेस्ट पीस वरती ते आपल्याला टेस्ट घ्यायचं आहे. म्हणजे आपण कॉम्प्रेसिव्ह फोर्स बघितला आहे, टेन्साइल फोर्स आपण बघितला आहे. तर आपण कॉम्प्रेसिव्ह फोर्सचा एखाद्या सॅम्पल टेस्ट जे स्पेसिमन असणार आहेत किंवा पीस असणार आहे त्याच्यावरती आपल्याला कॉम्प्रेसिव्ह टेस्ट घ्यायचा आहे किंवा त्याच्यावरती फोर्स अप्लाय करायचा आहे, कॉम्प्रेसिव्ह फोर्स. मग आपल्याला तो कसा यूज करायचा आहे? बाय युझिंग कॉम्प्रेशन टेस्टिंग मशीन. ओके, जसं युटीएम युनिव्हर्सल टेस्टिंग मशीन कसं असतं त्याच टाईपमध्ये हे एक मशीन आहे कॉम्प्रेशन टेस्टिंग मशीन. ओके, तर या प्रॅक्टिकल सिग्निफिकन्स काय हे आता बघूया आपण. म्हणजे याचा फायदा काय? तर कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस इज द स्ट्रेस डेव्हलप्ड इन द मटेरियल ड्यू टू कॉम्प्रेसिव्ह लोड. इन अदर वर्ड्स, इट इज कॉम्प्रेसिव्ह लोड पर युनिट क्रॉस सेक्शनल एरिया ऑफ द मटेरियल. ओके, म्हणजे आपल्याला कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस म्हणजे स्ट्रेंथ काढायचा आहे. कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ त्या एखाद्या मटेरियल म्हणजे फॉर एक्झाम्पल माइल्ड स्टील असेल, ॲल्युमिनियम असेल किंवा कॉपर असेल, ब्रास असेल, तर त्या पर्टिक्युलर मटेरियलची जर कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ ओके स्ट्रेंथ काढायची आपल्याला, म्हणजे किती त्याची कपॅसिटी आहे. एखादा लोड म्हणजे त्याचा लोड अप्लाय झाला तर ते किती बिअर करतं, किती ते सहन करतं, ती कपॅसिटी आपल्याला फाइंड आउट करायची असेल तर त्यासाठी आपल्याला कॉम्प्रेसिव्ह म्हणजे ती आपण त्याला म्हणायचं कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ. ओके, म्हणजे त्याच्यावरती कॉम्प्रेसिव्ह लोड दिल्यानंतर ते किती घेतं लोड, तो किती बिअर करतं, त्याला आपण कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ म्हणतो किंवा कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस. हे कसं काढतो आपण? तो जो काय कॉम्प्रेसिव्ह लोड देणार आहे तो लोड डिवाइडेड बाय त्याचा क्रॉस सेक्शनल एरिया. म्हणजे आपण जर 20 mm डायमीटरचा जर बार घेतला असेल तर तो जो 20 mm डायमीटरचा बार त्याचा क्रॉस सेक्शनल एरिया म्हणजे काय? π/4 × d², म्हणजे त्याचा एरिया. ओके, जर सर्क्युलर बार असेल, ओके, तर सर्क्युलर बार असेल तर π/4 × d², त्याला आपण काय करतो त्याचं क्रॉस सेक्शनल एरिया. मग त्यात जो लोड आहे त्या लोडला आपण क्रॉस सेक्शनल एरियाने डिवाइड केलं की काय होतं, ते आपल्याला त्याचा स्ट्रेंथ मिळते. ओके, ठीक आहे. तर हे आहे आपलं त्याचं थिअरॉटिकल बॅकग्राऊंड आपण बघू शकतोय. द मटेरियल पजेस व्हेरियस मेकॅनिकल प्रॉपर्टीज. कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ और कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस इज द स्ट्रेस डेव्हलप्ड इन द मटेरियल ड्यू टू कॉम्प्रेसिव्ह लोड. In other words, it is the compressive load per unit cross-sectional area of the material. Different materials have different compressive strength. ओके, म्हणजे ही एक कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ जी आहे, स्ट्रेंथ ही एक मेकॅनिकल प्रॉपर्टी आहे. ओके, तर आपण यातल्या मेकॅनिकल प्रॉपर्टी ही जी आहे स्ट्रेंथ ही आपण चेक करायचं आहे. आता स्ट्रेंथ म्हटलं की त्यामध्ये कॉम्प्रेसिव्ह येतं, टेन्साइल स्ट्रेंथ येतं, शिअर स्ट्रेंथ येतं. ओके, त्यापैकी आपल्याला आता कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ ही आपण बघायचं आहे. ओके, म्हणजे प्रत्येक मेटलची प्रत्येक मटेरियलची कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ ही वेगवेगळी असते. म्हणजे माइल्ड स्टीलची असेल किंवा कॉपर असेल मटेरियल किंवा एखादं ॲल्युमिनियम मटेरियल असेल, तर प्रत्येक त्याचं जे काय क्रॉस सेक्शनल एरिया आणि त्याच्या मटेरियल कॉम्पोजिशनवरती त्याची स्ट्रेंथ डिपेंड असते. आपण आजच्या प्रॅक्टिकलला हे चेक करायचं आहे. तर तुम्ही इथे इमेजमध्ये बघू शकताय, हे एक इमेज आहे कॉम्प्रेसिव्ह टेस्टिंग मशीनचं. ओके, हे जुन्या टाईप म्हणजे ओल्ड टाईपमध्ये हे मशीन आहे. हे मेकॅनिकल कॉम्प्रेसिव्ह टेस्टिंग मशीन आहे. मेकॅनिकल म्हणजे काय? तर इथं तुम्हाला जे काय त्याच्या व्हॅल्यूज मिळेल, जो काय लोड अप्लाय करणार आहे आपण तो त्याच्या व्हॅल्यूज मिळेल, तर त्याच्या डायल गेजवरती इथं आहे तुम्हाला बघायला मिळेल. ह्या डायल गेजवरती या जे काय तुम्हाला इथं पॉइंटर दिलेला आहे. ओके, डायल गेज आहे तर इथं त्याचा पॉइंटर आहे, त्या पॉइंटरवरती इथं काय दिसतं. ओके, हे जरा ओल्ड टाईपमध्ये आहे, जुन्या याच्यामध्ये. त्यानंतर तुम्हाला डिजिटलमध्ये तुम्हाला हे अशा पद्धतीने बघायला मिळेल. ओके, आपल्याला ज्या लॅबमध्ये जे आहेत ते ह्या टाईपमध्ये आपल्याला कॉम्प्रेसिव्ह टेस्टिंग मशीन हे आहे. ओके, डिजिटल आहे. आपल्याला जे काही लोड अप्लाय करणार आहे ते डायरेक्टली तुम्हाला त्या पॅनलवरती, इथल्या जो डिजिटल पॅनल आहे त्याच्यावरती आपल्याला लोड दिसतो. ओके, हे जे काही मशीन असतं हे हायड्रॉलिक टाईपमध्ये मशीन आहे. हायड्रॉलिक लोड इथं अप्लाय केला जातो. ओके, कॉम्प्रेसिव्ह लोड जो देणार आहे तो हायड्रॉलिक लिक्विड तिथं वापरलेला गेला आहे. ओके, आता इथं रिसोर्स वगैरे तुम्हाला जे मॅन्युअलमध्ये लिहायचं आहे ते रिसोर्स इथं तुम्हाला दिलेलं आहे, यामध्ये लिहू शकताय. पार्टिक्युलर्समध्ये CTM आहे म्हणजे कॉम्प्रेसिव्ह टेस्टिंग मशीन. त्याची कपॅसिटी आपल्याकडे जे आहे ते 2000 kN आपला काय आहे कॉम्प्रेसिव्ह टेस्टिंग मशीन आहे. ओके, त्याची कपॅसिटी किती आहे आपल्याला 2000 kN म्हणजे 200 टन.
एवढं त्याची कपॅसिटी आहे. ओके, स्पेसिमन आपल्याला कुठलं घ्यायचं आहे तर मेटलचे स्पेसिमन घ्यायचे आहेत. ओके, आपण टिंबर घेऊ शकतो किंवा ब्रिक पण घेऊ शकतो. आता आपण घ्यायचं आहे ते मेटल. ओके, तर आता आपण बघूया जे काही ऑब्झर्वेशन्स आहेत किंवा कॅल्क्युलेशन्स हे आपण बघूया. ऑब्झर्वेशन्स टेबल आहे, त्यामध्ये हा जो टेबल दिलेला आहे सिरियल नंबर, त्यानंतर हा दुसरा कॉलम आहे तो स्पेसिमन, माइल्ड स्टील, कॉपर आणि काय करायचं ॲल्युमिनियमचे घ्यायचे आहेत. आपण एखादा आता जो काय तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे त्यामध्ये मी तुम्हाला स्पेसिमन घेणार आहे माइल्ड स्टीलचा. ओके, त्याच्यावरती आपल्याला काय करायचं आहे त्याची कॉम्प्रेसिव्ह टेस्ट घ्यायची आहे. त्याचं डायमेन्शन्स, ओके, डायमेन्शन ऑफ द स्पेसिमन म्हणजे त्याचा डायमीटर किती आहे ते आपण बाय युझिंग तुमचं वर्नियर कॅलिपर असतं त्याचं ते यूज करून आपण त्याचं डायमीटर मेजर केलेलं आहे. त्यानंतर डायमीटर मिळाला तर त्याचा आपल्याला क्रॉस सेक्शनल एरिया काढता येतो, कारण सर्क्युलर बार आहेत त्यामुळे π/4 × d², डायमीटर जो आहे तो d²चं व्हॅल्यू वापरायची इथं आणि आपण त्याचा एरिया काढू शकतो. त्यानंतर आपल्याला तो मेटल जे आहे माइल्ड स्टील तो किती लोडला फेल झालं ते आपल्याला बघायचं आहे. ओके, म्हणजे मॅक्झिमम लोड किती घेतलं आणि त्याच्यानंतर ते फेल झालं ते आपल्याला बघायचं आहे. तो तुमचा फेल्युअर लोड आहे तो न्यूटनमध्ये घ्यायचा आहे आणि त्याचं कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ काढायची आहे. कशी काढतात तर हा फेल्युअर लोड म्हणजे P डिवाइडेड बाय त्याचा क्रॉस सेक्शनल एरिया A. P/A केलं की आपल्याला त्याची कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ म्हणजे स्ट्रेस आपण काढतो P/A, लोड अपॉन एरियानं आपण स्ट्रेस काढतो, तेच तुमचं कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथचा फॉर्म्युला आहे. हा जो फेल्युअर लोड आहे म्हणजे मॅक्झिमम किती लोड घेतलाय तो लोड डिवाइड बाय क्रॉस सेक्शनल एरिया. ओके, म्हणजे याच्यावरून आपल्याला काय कळतं मॅक्झिमम लोड समजा 100 किलो न्यूटन किंवा 100 न्यूटन लोड घेतलं आणि 101 न्यूटनला काय झालं तर फेल झालं, म्हणजे मॅक्झिमम कपॅसिटी किती आहे त्याचा 101 किंवा 100 न्यूटन. त्याच्यानंतर ते काय होतं फेल होतं, 101ला काय झालं फेल झालं, म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त लोड ते घेऊ शकत नाही. 100पेक्षा जास्त ते काय लोड घेऊ शकत नाही, त्याची कपॅसिटी मॅक्झिमम 100 न्यूटन. ओके, मग आपण त्याच्यावरनं तो लोड वापरून त्याची स्ट्रेस काढायचा म्हणजे स्ट्रेंथ काढायची, म्हणजे ती झाली त्याची स्ट्रेंथ. मग आपण एखादा मटेरियल ते यूज करून कुठेही आपण ते यूज करायचं आहे एखाद्या डिझाईन करत असताना एखाद्या कॉलममध्ये म्हणा, ओके, किंवा एखादा कुठलाही एखादा पार्ट आहे तो तिथं आपल्याला ते मटेरियल यूज करायचं आहे. मग त्या ठिकाणी त्याचा स्ट्रेंथ आपल्याला लागणार असेल तर स्ट्रेंथ आपण याच्यावरून आपल्याला काढू शकतो. ओके, तिथे जर कॉम्प्रेसिव्ह लोड येत असेल तर त्याची स्ट्रेंथ किती आहे हे आपण चेक करून मग आपण तिथं यूज करायला पाहिजे. ओके, तर आपण बघूया आता हे सॅम्पल कॅल्क्युलेशन्स आहेत. हे मटेरियल आपण कुठलं घेतलं आहे तर माइल्ड स्टील, त्याचा लोड किती आला त्याच्यावरनं त्याचं P/A काय करायचं स्ट्रेंथ त्याची काढायची आहे म्हणजे स्ट्रेस इथं मिळतो. त्यानंतर मटेरियल तर कॉपर असेल किंवा ॲल्युमिनियम असेल. हे तुम्हाला ऑब्झर्वेशन टेबल मी इथं लिहितो. आता आपण जे प्रॅक्टिकली आले थोडंसं त्यामध्ये ऑब्झर्वेशन टेबल तुम्हाला वेगळा दिला असेल थोडासा. ओके, त्याच्यामध्ये थोडासा वेगळा ऑब्झर्वेशन टेबल आहे. त्यामध्ये तुम्हाला फक्त काय लागणार आहे आपल्याला जो लोड आहे फेल्युअर लोड आणि तेवढाच गरजेचं आहे आपल्याला. मग क्रॉस सेक्शनल एरिया डायमीटर किती आहे तो मेजर करताना तो किती आहे 20 mm असेल तो 20 mm इथे लिहून घ्यायचा, फेल्युअर लोड किती आहे तो लिहून घ्यायचा आणि त्याच्यावरून कॅल्क्युलेशन करायचं आहे. म्हणजे तुम्हाला जो व्हिडिओ मी जो होईल आपल्याला जो काही घेताना ॲक्च्युअल व्हिडिओ जो आहे त्यावेळी जो ऑब्झर्वेशन टेबल आहे तो इथं यूज ॲक्च्युअली आहे असा घ्यायचा नाही आहे. आपल्याला लागणार कुठल्या व्हॅल्यू आहे त्याचा तर फेल्युअर लोड, ओके, ही एकच फक्त लागणारी व्हॅल्यू आहे. त्यामध्ये तुम्हाला ते डायल गेज तुझं वर्नियर कॅलिब्रेशनं जे काही व्हॅल्यू आहेत त्या व्हॅल्यू तुम्हाला घ्यायला लावले ते ॲक्च्युली घ्यायची गरज नाही आहे. ओके, इथं आपल्या ह्या ऑब्झर्वेशन टेबलमध्ये फक्त तुम्ही डायमीटर 20 mm आहे 20 mm लिहा, त्याचा एरिया काढा, फेल्युअर लोड किती आला आहे तो बघा लिहा आणि त्याच्यावरून त्याची स्ट्रेंथ काढा. ओके, हे एका पेजवरती लिहून तुम्ही काय करायचं आहे फाईलला ते लावून घ्यायचं आहे. मग त्यानंतर त्याचा रिझल्ट लिहायचा, हे सॅम्पल कॅल्क्युलेशन त्यानंतर रिझल्ट लिहायचा, टिंबर स्पेसिमन किंवा ब्रिक किंवा मेटल. आता आपण घेतलं कुठलं मेटल कुठलं त्यामध्ये माइल्ड स्टीलला किती आलं ते इथं लिहून घ्यायचं. हो, ओके, त्यानंतर इंटरप्रिटेशन ऑफ रिझल्ट कन्क्ल्युजन तुम्हाला मी सांगतो काय असेल ते. ओके, तर असा हा कॉम्प्रेसिव्ह टेस्टिंग मशीन आपल्याला घ्यायचं आहे. कॉम्प्रेसिव्ह टेस्टिंग मशीनवरती कॉम्प्रेसिव्ह टेस्ट आपल्याला मेटलची घ्यायचं आहे. तुम्हाला आता मी लगेच तो कसं घ्यायचं आहे त्याचं ऑपरेशन किंवा त्याचं कॉम्प्रेसिव्ह टेस्टिंग मशीन कसं ऑपरेट होतं फंक्शन काय आहे ते तुम्हाला एक्सप्लेन करेन. You'll find a vernier caliper. This is the MS bar. We are going to put the MS bar in the vernier caliper and we are going to check the size of this particular MS bar. या MS बारचा आपण जी साईज आहे आपला जो MS चा बार आहे त्याची साईज जी आहे ते आपण अशा पद्धतीनं तो कॉम्पोनंट वर्नियर कॅलिपरमध्ये ठेवून चेक करणार आहोत. ओके, सो इन युअर EME सिलेबस वी हॅव स्टडीड द यूज ऑफ वर्नियर कॅलिपर. आता इथं आपला वर्नियर कॅलिपर जो आहे when you look at here you will see that
दिस लाईन ऑन द व्हर्नियर स्केल. आता लक्षात घ्या, व्हर्नियरवरती दोन स्केल असतात. ही जी वरची स्केल आहे मोठी त्याला आपण म्हणतो व्हर्नियर स्केल, आणि ही जी खालची स्केल ही जी वरची जी स्केल आहे इथे जे तुम्हाला नंबर दिसतात, जसं की 0 असेल, हा 10 असेल, हा 20 असेल, हा 30 असेल, इथला 40 असेल. लाईकवाईज ऑल दिस रिडिंग्स विल कम अंडर द मेन स्केल. हे जे रिडिंग जातात ते कशामध्ये येतात, मेन स्केलमध्ये येतात. आणि इथे जे तुम्हाला 0, 1, 2 हे जे काही दिसतंय दोज ऑल विल कम अंडर युअर व्हर्नियर स्केल. याला आपण व्हर्नियर स्केल म्हणतो. हे झालं तुमचं मेन स्केल रिडिंग आणि हे झालं तुमचं व्हर्नियर स्केल रिडिंग. नाव व्हेन यू लुक ॲट द रिडिंग, आता चेक करताना काय करायचं, हा जो तुमचा व्हर्नियर स्केलवरचा 0 आहे तो कुठे येतोय बघायचा. नाव यू कॅन सी ओवर हिअर दॅट दिस 0 इज कोलिनियर टू दिस 20. तुम्ही बघू शकता व्यवस्थित की हा जो 0ची लाईन आहे ती 20च्या लाईनची कोलिनियर आहे. म्हणजे जर असं व्यवस्थित पाहिलं तुम्ही तर 0ची लाईन आणि 20ची लाईन तुम्हाला एकच दिसेल. सो द डायमीटर ऑफ अवर MS बार वी विल टेक इट ॲज 20 mm. किती घेणार आपण डायमीटर ऑफ सॅम्पल, इट इज 20 mm. ओके, you have studied in EME how to find out the list count and all those things, and using that we are going to find the dimensions of this particular MS bar. ते सगळं आपण MS बारचं डायमेन्शन फाइंड आउट करणार आहोत. आता राहिला याची लेंथ. सो टू फाइंड आउट लेंथ विल पुट इट व्हर्टिकली, असं त्याला आपण उभा ठेवू. ओके, उभा ठेवून वी आर गोइंग टू फाइंड आउट द लेंथ. सो यू कॅन सी हिअर द 0 इज जस्ट आफ्टर द सेकंड लाईन ऑफ 50. ही लाईन जर 50ची असेल तर नेक्स्ट लाईन जी असेल ती 51ची असणार आहे. आणि आपला हा जो 0 दिसतो तो 0 ह्या 51 लाईनच्या पुढचा आहे. ओके, सो द रिडिंग ऑन युअर मेन स्केल रिडिंग इज 51. सो रफमध्ये कुठेतरी 51 लिहून ठेवा. ओके, पुढे काय करायचं मी तुम्हाला सांगतो. रफमध्ये कुठेतरी 51 लिहा. ओके, सो 51 पॉईंट. आता पुढे काय, so when you go through the next readings you will find that this line, this particular line, this fourth line from 2 is co-linear with this scale. ओके, या दोन नंतरची जी 8वी लाईन आहे, 4थी लाईन आहे ती कोलिनियर आहे. समजतंय ना. दिस 2 म्हणजे काय, हा जो 2 आहे तो इंडिकेट करतो 0.2. म्हणजे तुमची जी ती स्केल आहे याचं रिडिंग आता किती झालंय 51.2. आणि ही जी पुढची लाईन आहे ही लाईन तशी 4थी, पण त्याला आपण मल्टिप्लाय बाय 2 करणार, म्हणजे 4 × 2 8 झालं. त्यामुळे तुमची रिडिंग जी आहे ह्या पर्टिक्युलर याच्यासाठी किती येणार 51.28. समजतंय. 51 इज युअर मेन स्केल रिडिंग. ओके, ही 4थी लाईन तुमची कोल लिनियर दिसते, ही 4थी लाईन आणि ही लाईन एकच लाईन दिसतात. ही जी लाईन आहे हे 2 नंतरची आहे त्यामुळे 51.2, आणि त्याच्या पुढे ही 4थी लाईन आहे त्या 4ला तुम्ही मल्टिप्लाय करणार कशानं 2न. हे 2 आहे म्हणून नाही, येते काय लक्षात. ह्या 2चा आणि त्याचा काही संबंध नाही. तुमच्या व्हर्नियरचा जो लिस्ट काउंट आहे तो 0.02 असतो त्यामुळे. ओके, ऑर इन अदर सेन्स दुसऱ्या पद्धतीने आपण कसं करू शकतो, दिस इज युअर 14th लाईन. ही जी लाईन आहे तुम्ही जर इथून मोजत गेलात then this line will be your 14th line. बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 ही 14th लाईन आहे. सो 14th लाईन किंवा 14th डिव्हिजन इंटू लिस्ट काउंट ऑफ व्हर्नियर स्केल. व्हर्नियर लिस्ट काउंट ऑफ व्हर्नियरचा लिस्ट काउंट आहे तुमचा 0.02. सो 14 × 0.02 विल गिव्ह यू 0.28. ओके, हा 0.28 तुम्ही जो आधीचा 51 फाइंड आउट केला आहे त्याच्यामध्ये ऍड करणार. सो युअर रिडिंग विल बी 51.28. हे लक्षात घ्या. ओके, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. हे जे आहे हे तुम्हाला प्रॅक्टिकली इंडस्ट्रीमध्ये पण लागणार. ओके, व्हर्नियर यू आर गोइंग टू यूज एव्हरीवेअर. मेकॅनिकल इंडस्ट्रीमध्ये जिथं जिथं तुम्ही जाल तर तुम्हाला व्हर्नियर कॅलिपर हा वापरता आलाच पाहिजे, हे लक्षात घ्या. ओके, सो लेंथ ऑफ सॅम्पल हिअर विल बी 51.28. समजतंय. देन लिस्ट काउंट वगैरे हे जे आहे ह्या गोष्टी आपल्याला नाही आहेत. आपला जो मशीन आहे आपल्याकडे जो मशीन अवेलेबल आहे त्याच्यामध्ये लिस्ट काउंट वगैरे असं काही स्पेसिफिकली मेन्शन केलेलं नाही आहे. ओके, सो मुव्हिंग फॉरवर्ड, ना दिस इज अवर मशीन. ही आपली मशीन आहे. समजतंय. ही आपली लोड सेल आहे. इथे जे तुम्हाला दिसतं इट इज लोड सेल. लोड जो दिसतो तुम्हाला हा किलो न्यूटन मध्ये दिसणार. द लोड व्हॉट यू विल हॅव विल बी इन किलो न्यूटन. ओके, बिलो दॅट इज अवर मशीन.
हिअर वी आर गोइंग टू प्लेस द MS बार. इथं मध्ये आपण मशीनच्या मध्ये आपण MS चा बार पुट करणार. ओके, ह्या लिव्हरला टाईट करून आपण लोडिंग करणार आहोत. ओके, बाय टायटिंग द ऑल द लिव्हर्स वी आर गोइंग टू स्टार्ट द पर्टिक्युलर मशीन. ओके, सो द मशीन हॅज बीन स्टार्टेड. मशीनचं नाव वगैरे इथं तुम्हाला दिसेल. वेन युल कम हिअर यू विल फाइंड द नेम ऑफ द मशीन. इट्स ऑल द डिटेल्स आर प्रोव्हाइडेड इन द चार्ट ओवर हिअर. ओके, so after starting the machine, so now the machine is okay. त्या मशीनचा जो आवाज आहे तो असा येईल. The load is increasing. ओके, ॲज द लोड इन्क्रीजेस द डिफॉर्मेशन विल ऑल्सो इन्क्रीज. लक्षात घ्या, कॉम्प्रेशनमध्ये आपण काय करतो, आपल्या मटेरियलला आपण दोन्ही ॲक्सिसनं प्रेस करतो थोडक्यात. सो इन कॉम्प्रेशन व्हॉट ॲक्च्युअली विल हॅपन, द लेंथ ऑफ द कॉम्पोनंट विल डिक्रीज. ओके, अँड इट विड्थ माइट इन्क्रीज. त्याची विड्थ वाढू शकते आणि त्याची जी लेंथ आहे ती लेंथ जी आहे ती कमी होणार. ओके, सो द लोड इज इन्क्रीजिंग. तुम्ही बघू शकता इथं किलो न्यूटनमध्ये लोड वाढतेला दिसतोय आपल्याला. ओके, सो फायनली when you go here, आता लोडचा रिव्हर्स झालेलं दिसतंय बघा तुम्हाला. लोड इज रिव्हर्सिंग. वाय? वेन आफ्टर अटेनिंग द मॅक्झिमम व्हॅल्यू द लोड विल ट्राय टू रिव्हर्स. ओके, तुमचा जो लोड आहे तो रिव्हर्स होणार कधी, वेन इट अटेन्स द मॅक्झिमम व्हॅल्यू. ज्या वेळेला मॅक्झिमम व्हॅल्यू अटेन होईल त्या लोडची त्याला तो रिव्हर्स होणार. ना व्हॉट यू फाइंड ओव्हर हिअर इज दॅट मॅक्झिमम लोड. So here in the manual what you have to do, in serial number 1 you have to write the compressive load P in terms of Newton. The value obtained over here is in kilonewton. इथे जी व्हॅल्यू मिळालेली आहे ती किलोन्यूटन मध्ये असल्यामुळं इन मॅन्युअल जो तुम्हाला लिहायचा एक्झॅक्टली तिथं तो न्यूटन मध्ये लिहिणार. सो द रीडिंग यू कॅन सी ओवर हिअर इज 251.5 kilonewton. So while writing here what you will do, you will write here 251.5 into 10⁻³ Newton. येते लक्षात? What is the value? 251.5 into 10⁻³ Newton. Now compressive stress is equal to P upon A. What is P? P is the value of load. इथं जो लोड मिळेल तो P घ्याल. A is the area or the cross sectional area of the bar. आपला जो स्पेसिमन आहे किंवा जो सॅम्पल आहे त्याचा क्रॉस सेक्शन एरिया आपण घेणार. आता लक्षात घ्या, व्हॉट विल द एरिया इन दिस केस. आपला जो सॅम्पल होता तो काय होता, तो MS चा बार होता. त्याचा क्रॉस सेक्शन जर तुम्ही बघितला असेल तर तो सर्क्युलर होता, राईट. द डायमीटर ऑफ द सॅम्पल वॉज 20 mm. इथं जे आपण डायमीटर घेतलं ते किती होतं, 20 mm होतं. सो ॲज अ डायमीटर इज 20 mm, द एरिया विल बी π/4 into 20 स्क्वेअर. तुम्हाला माहित आहे एरिया ऑफ सर्कल इज π/4 into d स्क्वेअर. ते लॉजिक वापरून आपण काय करणार, डायमीटर ऑफ सॅम्पल फाइंड आउट करणार. सो इट विल बी इक्वल टू π/4 into 20 स्क्वेअर. यू विल फाइंड द व्हॅल्यू ऑफ स्ट्रेस. ए ची व्हॅल्यू π/4 into 20 स्क्वेअर तुम्ही घ्याल, कॉम्प्रेसिव्ह लोड घ्याल. ओके, अँड यू विल फाइंड द व्हॅल्यू ऑफ स्ट्रेस. ही व्हॅल्यू तुम्हाला फाइंड करायची आहे अँड तुम्हालाच लिहायची आहे. यू हॅव टू फाइंड द व्हॅल्यू युझिंग द कॅल्सी अँड यू हॅव टू राईट. ओके, आय एम गोइंग टू चेक दॅट. इथं ते चेक होणार आहे त्यामुळे तुम्ही ते व्यवस्थित लिहा. डायल गेज रिडिंग लक्षात घ्या. इन दिस केस नो डायल गेज वॉज युज्ड. ठीक आहे, आपण डायल गेज वापरला नाही. मग त्याच्याऐवजी काय घेतलं आपण फायनल लेंथ घेतलेली आहे. सो स्क्रॅच दिस डायल गेज रिडिंग. हे डायल गेज रिडिंगच्या ठिकाणी स्क्रॅच करा आणि ह्याच्या खाली लिहा फायनल लेंथ. काय लिहिणार तुम्ही, फायनल लेंथ. इनिशियल लेंथ ऑफ द सॅम्पल आपल्याला मिळालेली आहे किती आहे, 251.28. बरोबर आहे. आपण इनिशियल लेंथ आपल्याला मिळाली आहे. इनिशियल लेंथ किती होती, 51.28. आपण इनिशियल लेंथ घेतलेली आहे. ओके, सो नाव हिअर वी नीड टू फाइंड आउट द फायनल लेंथ. सो दॅट विल बी फाउंड आउट. इथं आपल्याला फायनल लेंथ फाइंड आउट करायची आहे. इथं तुम्ही खोडून काय लिहाल, फायनल लेंथ लिहाल. ओके, सो लेट्स चेक हाऊ द फायनल लेंथ इज कॅल्क्युलेटेड. हे रिडिंग मिळाल्यानंतर आपण आपला कॉम्पोनंट बाहेर काढणार. ओके, यू कॅन सी द बकलिंग. असा आपला कॉम्पोनंट बक्कल झालेला तुम्हाला दिसतो. ठीक आहे, कॉम्प्रेस केल्यामुळे MS च्या बारची हालत काय झाली तुम्ही बघू शकता. नेक्स्ट वी आर गोइंग टू फाइंड इट्स लेंथ. आपण याची लेंथ फाइंड आउट करणार आहोत. ओके, वर्निअरमध्ये ठेवून आपण लेंथ फाइंड आउट करणार.
सो ॲज यू कॅन सी ओव्हर हिअर, आपला जो व्हर्नियर स्केलवरचा जो 0 आहे तो या 40च्या लाईनच्या जस्ट पुढं आहे. दिसतोय काय? दिस लाईन इज ऑफ 40. ही जी लाईन तुम्हाला दिसते ही लाईन आहे 40ची. या 40च्या लाईनच्या जस्ट पुढं आहे. सो द मेन स्केल रिडिंग विल बी इक्वल टू 40 पॉईंट असं लिहून ठेवा कुठेतरी. अँड नाव वी आर गोइंग टू सी विच एक्झॅक्ट लाईन इज गोइंग टू को लाईन विथ द व्हर्नियर स्केल रिडिंग. तुम्ही ज्या वेळेला लाईन्स चेक कराल त्यावेळेला तुम्हाला दिसेल की ही जी लाईन आहे 8ची ती को लाईन झालेली दिसते बघा. ती लाईन आणि ही वरची लाईन को लाईन होते. सो यू विल टेक इट ॲज 40.80. इथे लक्षात फायनल रिडिंग इथे जे तुम्ही लिहिणार फायनल रिडिंग दॅट विल बी इक्वल टू 40.80. लक्षात घ्या आपण कॉम्प्रेस केलेलं आहे. सो लेंथ इज डिक्रीज्ड. लेंथ जी आहे ती कमी होणार आहे. सो हिअर द लेंथ विल बी इक्वल टू 40.80. इनिशियल लेंथ किती होती तुमची? 51.28. So initial length was 51.28. Final length is 40.80. So contraction will be 51.28 minus 40.80. That will give you the contraction. इथे लक्षात इथलं कॉन्ट्रॅक्शन तुम्हाला कसं मिळणार? इथली रिडिंग लेंथ ऑफ द सॅम्पल आणि इथली रिडिंग या दोघांच्या मधलं तुम्ही डिफरन्स घ्याल and that will be your contraction. Then we will find the compressive strain. Strain is what? Contraction upon original length of the sample. Contraction ची व्हॅल्यू इथं मिळेल डिवाइडेड बाय ओरिजिनल लेंथ ऑफ द सॅम्पल. ओरिजिनल लेंथ आपली किती होती? 51.28. बाय डुईंग दॅट मॅथमॅटिक्स यू विल गेट द स्ट्रेन. लक्षात घ्या स्ट्रेनला युनिट नसतं. सो दिस विल बी द युनिटलेस व्हॅल्यू ओव्हर हिअर. समजतंय? कॅल्क्युलेशन्स असे खाली करा. टेबल ड्रॉ करून ह्या सगळ्या व्हॅल्यू लिहायला लागतील तुम्हाला वहीमध्ये. त्याच्या खाली कॅल्क्युलेशनसाठी जागा घ्या आणि कॅल्क्युलेशन करा. रिझल्टमध्ये तुम्ही लिहाल कॉम्प्रेसिव्ह लोड. ना कॉम्प्रेसिव्ह लोड हिअर व्हॉट इट वॉज 251.5 into 10⁻³ न्यूटन ते लिहाल. देन कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेसची व्हॅल्यू लिहाल आणि कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेनची पण व्हॅल्यू जी मिळालेली आहे तिथे तुम्हाला ती सुद्धा तुम्ही लिहाल. ओके. सो दॅट विल कन्क्लूड आवर रिझल्ट. इंटरप्रिटेशन ऑफ रिझल्टमध्ये काय लिहाल? इंटरप्रिटेशन ऑफ रिझल्टमध्ये तुम्ही लिहाल द मॅक्झिमम कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस ऍक्टिंग ऑन द कॉम्पोनंट. काय सांगितलं? द मॅक्झिमम कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस ऍक्टिंग ऑन द कॉम्पोनंट. जी व्हॅल्यू तुम्ही इथं लिहिलेली आहे स्ट्रेसची तीच लिहाल. त्याच्या खाली लिहा द मॅक्झिमम कॉम्प्रेसिव्ह लोड ऍक्टिंग ऑन द कॉम्पोनंट. जो 251.5 into 10⁻³ न्यूटन आहे तेच लिहायचं. ओके. सो मॅक्झिमम कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस आणि मॅक्झिमम कॉम्प्रेसिव्ह लोड या दोन गोष्टी लिहा आणि हे जे खाली लिहा याच्या खाली तुम्ही लिहाल खालच्या लाईनला फ्रॉम द रिझल्ट्स अँड द सॅम्पल वी कॅन ऑब्झर्व दॅट द बार ऑफ MS or the sample of MS has buckled. काय लिहिणार? फ्रॉम द ऑब्झर्वेशन्स we can conclude that or we can write that the bar of MS has buckled. buckled म्हणजे लेंथ कमी झाली आहे. BUCKLED. इथे इंटरप्रिटेशन ऑफ रिझल्ट मध्ये लिहाल. अँड फायनली इन कंक्लुजन मध्ये लिहा कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ. इथं वरती खाली तुम्ही मॅक्झिमम कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस लिहिलं होतं. इथं फक्त कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ म्हणाल. कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ इज जी स्ट्रेसची व्हॅल्यू आली होती तीच लिहा. समजतंय? लक्षात घ्या इन ऑल दिस 3 पार्ट्स. रिझल्टमध्ये सुद्धा तुम्हाला स्ट्रेस लिहायचा आहे, इंटरप्रिटेशन ऑफ रिझल्टमध्ये पण स्ट्रेस लिहायचा आहे आणि कन्क्लुजनमध्ये सुद्धा स्ट्रेस लिहायचा आहे. फक्त त्याला नाव देताना तुम्ही वेगळं द्याल. इथं त्याला तुम्ही म्हणाल फक्त स्ट्रेस कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस, इथं म्हणाल मॅक्झिमम कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस इंटरप्रिटेशन ऑफ रिझल्टमध्ये आणि कन्क्लुजनमध्ये तुम्ही लिहाल कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ. कन्क्लुजनमध्ये काय लिहाल? कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ. कन्क्लुजनमध्ये काय लिहिणार तुम्ही? कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ. युनिट असेल त्याचं Newton/mm². इथे लक्षात. ओके. सो दिस मच इज आवर एक्सपेरिमेंट नंबर 5. ओके. इफ यू हॅव एनी डाऊट प्लीज आस्क. काही डाऊट असेल तर विचारू शकता. एक्सपेरिमेंट हा सोपा आहे. ओके. आय थिंक यू माइट हॅव अंडरस्टूड इट. ओके. गुगल क्लासरूमवरती हे तुम्ही एका वहीच्या पानावरती लिहून पोस्ट करायचं आहे. जे वेळेत पोस्ट करतील त्यांना चांगले मार्क दिले जातील. ओके. सो दॅट्स ऑल फॉर टुडे. थँक्यू.